गोकुळ सोबत गोकुल. राऊत साहेबांचं या मतदारसंघाचे उमेदवार म्हणून जवळजवळ 2 महिन्यापूर्वी त्यांचं नाव डिक्लेअर झालंय आणि समोरच्या भारतीय जनता पक्षाचं नाव नारायण राणेंचं डिक्लेअर झाल्यानंतर त्यांनी पहिली प्रेस घेतली आणि राऊत साहेबांनी 10 वर्षामध्ये काय केलं असा प्रश्न विचारला. मी त्यांना एकच विनंती करतो की राऊत साहेबांनी 10 वर्षात काय केलं विचारण्यापेक्षा तुमचा मुलगा जो या मतदारसंघामध्ये आमदार आहे त्याने आधी 10 वर्षामध्ये काय दिवे लावले ते पहिले आधी त्याचा अहवाल घ्या आणि नंतर राऊत साहेबांना तुम्ही प्रश्न विचारा. आज या ठिकाणी जे 2014 मध्ये नितेश राणे आमदार झाल्यानंतर त्यांनी सांगितलं हे करणार ते करणार, कोणत्याही फक्त विकासाच्या थापा मारण्याचं काम केलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण थापा मारण्याचं काम केलं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कामामध्ये फक्त बेनामी ठेकेदारी करणं आणि त्यातनं कमिशन घेणं हा एक कलमी कार्यक्रम नितेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा या भागामध्ये आहे. मी सन्माननीय प्रथमेश सावंत असतील, वेणीसह मुकेश सावंत सगळे या विभागातील कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन की भर पावसामध्ये या स्टेट हायवेचा जो रस्ता कॉन्ट्रॅक्टरने केला आणि मला वाटतं मे महिन्याच्या पहिल्या पावसामध्ये वाहून गेल्यानंतर जून मध्ये भर पावसामध्ये त्याचं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर मला वाटतं इथल्या एक्झिक्युटिव्हला यावं लागलं आणि पुन्हा तो रस्ता सरळ करावा लागला. आजपर्यंत तुम्ही पाहिलं राऊतसाहेब तर आचरा, कनेडी, फोंडा आणि उंबर्डे आणि कनेडी नरडेवे ह्याच रस्त्याची साईड पट्टी, ह्याच दुसऱ्या स्टेट हायवेची साईड पट्टी, ह्याच्यावरती डांबरीकरण आणि ह्याच्यावरती एक लेअर गायब करणं आणि त्यातनं येणारे पैसे, सत्तेतून पैसे आणि पैशातून सत्ता या समीकरणामधनं इथले जे काही जिल्हा परिषद सदस्य होते त्यातनं मग निवडणूक आली की मग त्यांना त्या ठिकाणी धनशक्ती, काळा पैसा देणं आणि मग सांगतो चला तुम्हाला पंढरपूरला नेतो, इकडे नेतो, तिकडे नेतो. आम्ही नेऊ शकत नाही कारण आम्ही अशा प्रकारची बेनामी ठेकेदारी करत नाही किंवा बेनामी ठेकेदारांबरोबर आम्ही अशा प्रकारची पार्टनरशिप करत नाही आणि अशा प्रकारची पार्टनरशिप कोणी नाकारली तर त्याचा पुरावा निश्चित आमच्याजवळ आहे. आज नरडवे धरण साहेब, राऊत साहेब 1999 मध्ये मी सुद्धा त्यावेळी शिवसेनेमध्ये होतो, नारायण राणेंबरोबर जाऊन भूमिपूजन केलं. आज 25 वर्ष झाली. ह्या 34 गावांना नव्हे तर त्या नरडवे गावाला सुद्धा पिण्याचं पाणी मिळत नाहीये. 1700 कोटी रुपये खर्च करून मला वाटतं या भागात छोटीशी धरणं सुद्धा या ठिकाणी आलेली नाहीये. नरडवे धरण असेल, मला वाटतं राऊत साहेबांच्या आशीर्वादाने, सहकार्याने उद्धवजींनी आपल्याला गांधीनगरचं धरण मे 22 मध्ये मंजूर केलं आणि इथले काही लोक सांगतात की आम्हीच केलं. म्हणजे इथलं काय जरी केलं, मगाशी प्रथमेशने जे सांगितलं, काय जरी केलं तर आम्हीच केलं. म्हणजे इथल्या नदीला पाणी जरी आलं तरी इथले काही जिल्हा परिषद बेनामी ठेकेदार सांगणार हे सगळं काय जे केलं ते आम्हीच केलं. ह्या पलीकडे बॅनर लावल्या पलीकडे कोणतंही काम नाही. मला सांगा, आज राणेसाहेब सांगतात की मी 34 वर्ष या कणकवलीचं प्रतिनिधित्व केलं. मग आज नाट्यासारखं असेल, दिगवड्यासारखं असेल, आज त्या नदीला पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न आज गंभीर झालेला आहे. कागदावरती फक्त हा गाव टँकर मुक्त तुम्हाला दिसत आहे, पण आजही मला वाटतं नळ योजना त्या ठिकाणी पुरेसं पाणी जात नाहीये कारण या नळ योजनेची करोडो रुपयांची कामं इथल्या बेनामी ठेकेदारांनी केलेली आहे. जवळजवळ मला वाटतं 20 वर्षात 60 ते 70 कोटीच्या नळ योजना या नरडव्यापासून या असलेल्या सांगव्यापर्यंत झालेल्या आहे. पण मला वाटतं नियमित पाणी कोणत्याही गावाला मिळत नाही. हे 34 वर्षाला यांच्या सहकार्यांचं काम आहे. बाकी काम काय नाही. आता निवडणुका आल्या की फक्त एकच काम की काळी धनशक्ती आणि मग काय असेल ती लिंबू काय आणि काय काय आणि स्मशानामधली काळी विद्या. आणि म्हणून यावेळी मी सांगेन, आमचे प्रदीप सावंत त्यांच्या सोसायटीला त्यांना अनुभव आला काळ्या विद्येचा आणि म्हणून या स्मशानामध्ये सुद्धा आता सीसीटीव्ही बसवावी लागेल. तर एवढ्या प्रकारची काही जी लिंबू आणि नारळ आणि कोंबडी ह्या पलीकडे ह्या मतदारसंघामध्ये कधी त्या ठिकाणी ह्या गोष्टी होत नाहीये, त्या केल्या जातात. आणि म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी एकच विनंती करेन की आज ज्या काही गोष्टी सांगतायत, आज शेतकऱ्यांना सुद्धा सांगतायत की मोदी सरकारने सांगितलं होतं की आम्ही तुमचं उत्पन्न या ठिकाणी दुप्पट करू, पण मला वाटतं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं नाहीये. उत्पादन खर्च शेतकऱ्यांचं या ठिकाणी तिप्पट झालेला आहे. आज भाजपचे कार्यकर्ते सांगतात
की आम्ही किसान सन्मान मधनं 4 महिन्यांनी 2,000 रुपये देतो आहे. आज तुम्हाला जे खत दिलं जाते या खतावरती 12% जीएसटी आहे. घरासाठी लागणाऱ्या सिमेंटवरती 28% जीएसटी आहे. स्टीलवरती 18% आहे. तुम्ही ज्या बीपी डायबिटीसच्या सर्व आजाराच्या ज्या औषधं घेताय याच्यावरती सुद्धा 18% जीएसटी आहे. शाळेच्या मुलांना जे तुम्ही कपडे घेताय 12% जीएसटी आहे. एका कुटुंबाकडनं दरवर्षी साधारण 20 ते 25,000 रुपये जीएसटी आकारली जाते आहे. आणि त्यातनं या मोदी सरकारकडनं शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांना त्या ठिकाणी किसान सन्मानचे 6,000 रुपये दिले जात आहेत. टीव्हीवरती मोदी जाहिरात दाखवतायत आयुष्यमान भारत योजना. बीजेपीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करतायत की तुम्हाला 5 लाखाचा उपचार कुठच्या हॉस्पिटलला गेल्यानंतर मोफत मिळणार आहे. पण तुम्ही ज्यावेळी एखाद्या हॉस्पिटलला जाता त्यावेळी एकाही पेशंटला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळत नाही. ही सध्या या आयुष्यमान भारत योजनेची या ठिकाणी फलनिष्पत्ती आहे. फक्त टीव्हीवरती जाहिरात. टीव्ही कुठची लावली की मग फडणवीस असतील ही जाहिरात आणि लोकांना वाटतं जाहिराती इतक्या चांगल्या तर योजना किती चांगली. पण ज्यावेळी तो हॉस्पिटलला जातो त्यावेळी एकालाही त्या योजनेचा फायदा मिळत नाहीये. आणि म्हणून या उद्या 7 मेला जी निवडणूक होणार आहे मी या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की आजपर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ह्या ज्या काही रस्त्याच्या असेल धरणाची असेल मला वाटतं या मतदारसंघात लघुपाट बंधाऱ्याचे जे बंधारे झाले आहेत एकाही बंधाऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी साठत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या पैशाच्या जोरावर तुम्हाला या ठिकाणी विकत घेण्याची ताकद इथल्या लोकप्रतिनिधीची होते. आणि मग त्या ठिकाणी शायनिंग मारतात की लोक माझ्या पाठीशी आहे. लोक जर तुमच्या पाठीशी आहे तर ह्या भागात तुम्हाला दादागिरी करण्याची गरज भासणार नाही आहे. आणि जर दादागिरी केली तर त्या दादागिरीला जसे उत्तर देणारे कार्यकर्ते आमच्या कनेडी भागामध्ये तयार झाले आहेत त्यांच्या या तयार झालेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी सलाम करतो. आणि पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांनी उद्याच्या 7 मेला या भागातून आपण सांघिक काम करून सन्माननीय राऊत साहेबांना अपेक्षित असलेलं मताधिक्य देण्यासाठी मशाली समोरचं बटन दाबून त्यांना विजयी करा एवढी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.